तू खोटारडी आहेस. कमळे, आईसाठी यांना मान्य करावं लागेल ग. तुझी विकेट आता नक्कीच निघणार. तू खोटारडी. कमळीला आला ऋषीचा राग. अन्नपूर्णा घेणार कमळीच्या बाबतीत नवा निर्णय. कमळी या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅक मध्ये एक नवा ट्विस्ट लवकरच प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यातच आता एकीकडे कमळीच्या समोर ऋषीने आपले प्रेम व्यक्त केला आहे, तर दुसरीकडे अन्नपूर्णा आजी तिचं आणि ऋषीचं लग्न लावून देण्याचा प्रयत्न करत आहे. पण याचमध्ये कमळीच्या समोर आणखीन एक आव्हान उभं राहिलं आहे, ते म्हणजे कमळी ही अन्नपूर्णा आजीची मोठी नात नाहीये हे सत्य आता सर्वांच्या समोर येणार आहे आणि ते सत्य आणण्यासाठी रागिनी आणि अनिका दोघेही प्रयत्न करत आहेत. तर आता कमळी अस्वस्थ झाली आहे, पण तिच्या मागे खंबीरपणे उभी आहे ती म्हणजे तिची आई. तर कमळी या सर्व संकटांना कशा पद्धतीने आव्हान देणार? कमळी आणि ऋषी या दोघांचं लग्न होणार का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल डेली चक्कर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.